होता म्हणून थोडा यायला वेळ आडव्या झाला. उभ्या, आडव्या उभ्या आपला गोंधळ चालूच असतो. हां, पण अजून कोण असं आलेलं हां. नाहीये नाही लाईव्हला. मगाशी 3 मिनिटावर 30 जण होती गो. आता हां. म्हणा नको पण नाही रागावताय. आता आता उशीर हां, झाला ना, जवळ-जवळ हां, 20 मिनिटं झाली. ते कसं बोलतात हां, आपण शेड्यूल एका टाईमाला केलेला आणि यायला लोकांना जरा हां. वेळ होतो. सगळी तयारी असली हं. तर त्यांना उशीर होता आणि आमची तयारी नसतात तर तो त्यांना उशीर होता. काहीतरी जाऊ दे, होता. काय हरकत नाही. आपण हां. मगाशी जी लाईव्ह रेसिपी केलेली, ती कुठली होती? नानकटाई, जी ओव्हनमध्ये नाही, वहिनीने ओव्हन शिवाय मी म्हटलेलं, तर वहिनीने चपातीच्या म्हटलं तव्यावर. हां, तर आता ती चपातीच्या तव्यावर जी नानकटाई होती, ती आता तुमचं आउटकम आपण म्हणजे कशी झाली हे दाखवचा रवलेला, तर आता तुमका दाखवतो कशी झाली ती. हं. चला कॅमेरा वाईज घेऊन जाऊया. हं. ही बघा. ही अशी मस्त शेकलेली होत आणि हलकी लागतात. अशी जड नाही लागतच. आता एवढी झाली होती. आता ह्या मोडून दाखवते मी तुमका. हां, बघा. मस्त खुसखुशीत झालेली आहेत. ही बघा. तोंडात टाकतात काय होतली? विरघळतली. हे मगाशी जे आपला दुपारचा लाईव्ह होता लाईव्ह होता त्याच्यात ही हां. नानकटं केलेली. मग उशीर झाला म्हणून आम्ही मग जेवायचा ब्रेक घेतला आणि म्हणालो, हं. आता ह्या दुसऱ्या लाईव्हला आम्ही तुम्हाला दाखवतो. आणि ती थंड व्हायला खूप वेळ घेणार होती. हो. मस्त झालेली आहेत खुसखुशीत अगदी. ही बघा. हा मोडलेला आपला हां. बिस्किट. बिस्किट. ही आपण तळलेली कुठल्याही असतात ती बिस्किटा. ही बेक झालेली हं. तव्यावर चपातीच्या. ही आपली जी आहे ती कुठल्याही ह्याच्याशिवाय ओव्हन शिवाय बनवलेली आहेत. हं. हं. आणि काय म्हणतात ते वहिनीने म्हणाली चपातीच्या तव्यावर अजून एक चपातीच्या तव्यावरची रेसिपी होती. ती म्हणजे कुठली सांगा? मालपोहे. हां. ती एक रेसिपी होती जी चपातीच्या तव्यावर होती. त्यांका बाजूक ठेवते. हां. आता कोण इले असेल त्यांका नमस्कार आणि आमचं रोजचं डायलॉग तो आता खुसखुशीत चटपटीत. हां, आता रवलो तो. स्टँडला लाव, स्टँडला लाव. हां, तो कॅमेरा हलत नव्हता. स्टँडला लावा, कॅमेरा हं. हलत राहता. चला तुम्ही उभे राहा म्हणजे मला कळताला. हाय ये तू. हां. आपली वेलकमची काय ता तू म्हणतोस ता. हं. चला बोला सुरुवात करा. वेलकमची ओपनिंग लाईन आपली. हां. खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर असा अधिक मालवणी भाषेची गोडी. कशी वाटली तुमका YouTubeवर परब किचनमध्ये स्नेहा सरोजची जोडी. जोडी? आता ह्या ओपनिंग शिवाय ओपनिंग जर लाईव्हची केली तर अधुरा राहतला. म्हणजे काय आणि म्हणतात? जरी आम्ही विसरलो, हां, तर तुम्ही आठवण करून द्यावा लाईव्हवर. हां. आता आपण दोघी मला वाटतं मी जराशी हाफ कॅमेरा झाली आहे. तर हं. त्याला आता मी जरा व्यवस्थित करते. कारण हां. कोण सांगत नाहीये तरी पण आता आपणच हां. आपला कॅमेरा आता तुम्ही हाफ कॅमेरा होताय. हां. कॅमेरा कसा स्टँडीला लावल्यावर जरा हलत असतो. त्याच्याबद्दल सॉरी. हं. तर आता इलियत की नाही? आता आली आहे तरी बऱ्यापैकी लोकं. तरी पण अच्छा, आपण अच्छा, अच्छा. जरा वेळ वाट बघूया हां, आणि आजच आमचे अपलोड झालेले आहेत मेथीचे लाडू. मी प्रत्येक दिवाळीक सगळ्यांका रव्याचे, बेसनचे लाडू करताय. पण माका ते आवडत नाही. एखाद दुसरं खाईन. अगदीच वाटला उष्टावळ म्हणून खाताय. पण मी मेथीचे लाडू माका आणि सासूबाईक नक्की करते. मेथीचे लाडू. कारण त्यांना कडू पदार्थ आवडतात. तसं काय उन्हाळ्यात खातात, पण सध्या हां, गरमी आहे, तरी पण त्यांना दिवाळीत गोड हां. नको म्हणाल. हां, मी ते करते आणि ते कित्या सांगू, कंबरेचा दुखणा नाही. शिवाय थंडी येता आणि आपल्या पोटामध्ये जेवढा उष्ण जाय त्या थंडीत. आता बघा माणसांची ओठ फुटाक लागले. व्हॅसलीन माझ्या घरात तर तिघा जणांनी लावल्यानी, दुपारीच लावल्यानी व्हॅसलीन. सासू म्हणतात, "गो माझा अंग फुटाक लागला." म्हणून म्हणते थंडीची सुरुवात चाव दिवस इलो, की सकाळी त्या ओल्या अंगान कारीट फोडूचा असता. नरक चतुर्दशी आपण म्हणतो ना, ते आपण व्हिडिओ बनवूया. हां. पण त्या दिवशी थरथर कापत कारीट फोडलास की नाही लहानपणी? फोडला असेल तर लाईव्हमध्ये सांगा. त्यासाठी काय करायचा, आता थंडीची सुरुवात झाली, की असाच काय बाळंतिणीसाठी स्पेशल लाडू नाही. आपणही करून खायचे. वर्षातून एकदा किंवा दोनदा हे लाडू करून नक्की खायचे. म्हणून बोलते आजच अपलोड झालेले आहेत मेथीचे लाडू. अगदी कडवटपणा कमी होता. त्याशिवाय आपले बेसनचे लाडू जसे आपल्या मिठाईवाल्याकडे भेटतात दाणेदार आणि त्याच्यामध्ये घातलेली भुरा साखर विकत सुद्धा मिळतात आणि घरी सुद्धा तुम्ही साखर कडवून मिक्सरला लावून करू शकता थंड झाल्यावर. तशी पण ते लाडू आपले सेम मिठाईवाल्यासारखे होतले. ते लाडूची पण रेसिपी असा आपल्या चॅनलवर आत्ताच 2-3 दिवस अपलोड झालेली आहे. पण मेथीचे लाडू तुम्ही ह्या दिवाळीत करा.
थोडा म्हणतात ना कारीट खाला असतं, कडू लाडू होत नाही पण ते खावा. पौष्टिकच आयुर्वेदिक केसापासून, डोळ्यापासून, हाडापासून सगळ्यांका चांगले. ते लाडू आजच अपलोड झालेत होय ना गो 16 तारीख होय. होय होय होय. आजच झालेलं. सकाळी सकाळी आम्ही नानकटा दाखवलं 11:15 वाजता. ती सुद्धा तुम्ही बघा चपातीच्या तव्यावरची आणि भरपूर लाईव्ह रेसिपी परत रवा लाडू, गोड शंकरपाळे आणि खारे शंकरपाळे सुद्धा आता येतले. रेसिपी हा ते पण येतले. तुमका लाईव्ह हवे असतील तर आम्ही नक्की प्रयत्न हा करू उद्या परवा करायचा. हा तसं आता उद्याची हा. पण लाईव्ह आहे, परवा पण लाईव्ह आहे, संडे पर्यंत लाईव्ह ठेवणार कारण मंडेला आपली नरक चतुर्दशी. तसं वहिनी सांगते शनिवारी धनत्रयोदशी, पण आपण नरक चतुर्दशी पासून दिवाळी साजरी करतो. ते प्रत्येकाचं हे आहे. तरी आपण बघूया. तोपर्यंत आपण हे करूया. आज आमचं एक उंदीर मामा छोटस लिहिलंय ना भार्गव आला हा. भार्गव तो इलो शाळेतून. तो काय झोपलो नाही. पेपर सुट्टी. दिल्या ना चांगली ड्रॉइंग मध्ये नंबर आणल्या ना सर्टिफिकेट. सर्टिफिकेट घेऊन गेलो. हा आणि आता कसं माहितीये, आता भार्गवला सांभाळून लाईव्हची रेसिपी थोडी गडबड झाली तर चालत ना तुमका आपलेच असत तुम्ही. आणि आपलं कसं परत किचन म्हणजे घरातलंच आहे. आपण काय आपला स्टुडिओ नाहीये स्टुडिओ किंवा काय नाहीये नाही. की वेगळी अशी जागा हा. घेऊन केलेला नाहीये आमचं किचन स्वयंपाकघर. हा आमचं जो परब किचन आहे त्याच्यामध्ये आता कुणाचे काही प्रश्न असतील किंवा काय असतील, जोपर्यंत थोडी जण येत नाही, तुम्हाला तर टायटल हा. वरून कळलं असेल आजची रेसिपी आहे आपली. आपण जे अनारसे असतात त्याचा लांब प्रोसेस असतात. ते प्रोसेस आपण थोडी छोटी केली, शॉर्टकट बरोबर. केली, पण अनारसे तसेच होतात. तुम्हाला हो. दाखवता एक अनारसे. 80% तीच चव. हा आता कुठे वहिनीने आणलेले आहेत ते मी तीच बघताय. हा हे मी बघा. आता करून बघितले म्हटलं लाईव्ह जायच्या आधी आपण करून बघूया कारण मी केलं होतंय माझ्या सासऱ्यांका खूप आवडलेले ते म्हणून म्हटलंय आता आपण ते करून बघूया आणि काय करता बघा. हे बघा म्हणजे आपण म्युझिक डायरेक्टरनी पण म्युझिक दिले. हे आपले अनारसे कोण म्हणतील का हे शॉर्टकट अनारसे आहोत. हा आपण आता हेच अनारसे तुमका करून दाखवतलो की हेच अनारसे कसे होते. जसं नानकटाई सकाळी तुमका कशी करून दाखवलंय की तव्यावर ओव्हन शिवाय ज्यांच्याकडे ओव्हन नसतात त्यांच्यासाठी हो पर्याय उत्तम पर्याय. तसंच आता ज्यांच्याकडे मोठी प्रोसेस ज्यांना नको असतात कामावर जाणाऱ्या महिला वर्ग आहे किंवा काही कारणास्तव नाही मिळत पदार्थ करायला वेळ, घरातली कामं भरपूर असतात आणि ते विसरलं जाऊ शकतात तर तुम्ही ही शॉर्टकट रेसिपी करू शकता. तांदूळाचं पीठ, गुळ, केळ बस बाकी काय नाही आणि तळायला तुम्ही इच्छेनुसार तूप तेल काही घेऊ शकता. खसखस मात्र लागते. जास्त किमतीचा पदार्थ खसखस. हा आता चला आता आपण रेसिपी सुरुवात करूया साहित्यापासून. चलो. हा आणि आलेल्यांना मनापासून धन्यवाद. आमच्या लाईव्हला आलात तुम्ही व्यवस्थित. आता ती रेसिपी बघा. मिक्सरचं भांडं लागणार आहे आणि तांदूळाचं पीठ. हे बघा साहित्य दाखवते मी. कैचीने सुरी. आता हे बघा या तांदूळाचं पीठ घेतलंय. किती? एक वाटी. एक वाटी. मोठी वाटी घेतलेली आहे. ह्याच वाटीची ही अर्ध वाटी. ह्या गुळाना असाच घ्यावा तवलेला असा तर अतिउत्तम. आता मी ह्याच्यात घालून घेते. घट्ट गुळ घेऊ नका आणि चिक्कीचा पण नको. चिक्कीचा गुळ नाही, हाच गुळ घ्यायचा. साधा घरात असात पण जर मेल्ट झालेला नसात तर तुम्ही चिरून घ्यावा. सुधाकर लिहिते ताई तुम्ही काय बनवायला घेतलाय, तर आजची आपली रेसिपी आहे अनारसे. खूप युट्यूबवरनी मागणी केली होती अनारसे दाखवा, अनारसे दाखवा. तर म्हटलं आता तो वेळ नाहीये की पूर्ण ती पारंपरिक रेसिपी दाखवायचं. तर म्हटलं ही सुद्धा 80% तशीच होते, सेम टू सेम त्याच चवीची. आपली ही अनारसेची झटपट होणारी हे रेसिपी. अर्ध केळं घातलंय मी, पिकलेलं केळं केळं घातल्याने काय होतं, केळं घातल्याने पीठ एकजीव होतं आणि जरा ती चव येते. आणि हे अनारसे टिकतात ना? हो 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 टिकतात. हा आता जरा मिक्सर लावून घेताय इथे आणि नानकटाई बाजूला आहे. हे बघा असं हळूहळू करून मिक्सर लावून घ्यायचा असतो. आणि त्याला मारूचा पण असता की त्या वर इला ना सगळा पीठ. आता
आता बघूया आपला कितपत वाटून झाला आता, नाही तर परत लावतले. पडात गो बसी घेऊया खाली, नाही तर काय. आज आपण काय बनवतोय बहिणी? आज आपण बनवतो अनारसे, झटपट अनारसे, तांदूळ न भिजवता झटपट. झटपट भार्गव पण बोलता. भार्गव का विचारा काय बनवतो तर झटपट अनारसे. आता हे बघा, 1 वाटी पिठामध्ये काय घालून घेतलं आपण? अर्धा वाटी गूळ आणि 1 केळ. 1 म्हणजे अर्धच केळ, ते अर्धच केळ लागेल. पिकलेलं घ्यायचं ना? हा, पिकलेलं घ्यायचं. जर असेल तर तुमच्याकडे जास्त कच्चं नाही वापरायचं, पण रोजचं खाण्याजोगं असेल तरी चालेल. हे बघा, कोणाचे काय प्रश्न असतील, काय असतील तर तुम्ही ह्या रेसिपी विषयी किंवा दुसऱ्या कुठल्या दिवाळीच्या रेसिपी विषयी तर विचारू शकता. आता हे काय करताय? आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं. तसं मिक्सर मध्ये गूळ व्यवस्थित पिठाला मिक्स झालेला आहे. एक सुगंध आला, खरं सांगते. किचन मध्ये मगाशी सुद्धा बेक होत होती ना नानकट त्या लाईव्हला, तेव्हा पण सुगंध आला. दुर्वांग म्हणतो मम्मी छान सुगंध येत होता. हा, म्हणून तो धावत धावत खायला आला. पण गंमत अशी झाली की गरम होत. हा, आता 2 चमचे मी दूध घालून घेतलंय आणि हे पीठ आपण आपलं जसं मळतो पण घट्ट मळून घ्यायचं, कारण नंतर जसं जसं हे म्हणतात ना गूळ तवत जाईल तसं तसं हे पीठ सैलसर होत जाईल. आपण बनवतोय आज झटपट असे 3 साहित्यामध्ये होणारे अनारसे. अंतिमाने दिले तांदूळ स्वच्छ करून घ्यायचे का? हो, तुमच्याकडे जर घरचा तांदूळ असेल ना, तांदूळ तुम्हाला तेवढ्यात लागलीच करायचं असेल तर तांदूळ धुवा, अर्धा तास नितळत ठेवा, नंतर ते कपड्यावर हे करा, पंख्यावर असे थोडेसे पसरून घ्या. त्याला ओलसरच तांदूळ पाहिजे. नाहीतर तुम्हाला तेही नाही करायचं तर आमच्यासारखं हे तांदूळाचं पीठ घ्या, पण ते फ्रेश असावं. अगदी जुनच घेऊ नका, ज्याला महिना किंवा 2 आठवडे झालेले असतील. फ्रेश तांदळाचं पीठ घ्या, त्याच्यात हे अनारसे छान होतात. आम्ही तेच घेतलेलं आहे. हा, आम्ही आत्ताच दळून आणलेलं संकष्टीला. आता संकष्टी येऊन गेली ना. हा, त्या संकष्टीला दळून आणलेलं ते पीठ घेतलेलं आहे. नाहीतर तुम्ही तांदूळ धुवून स्वच्छ असतील आणि ते जर तुमच्याकडे पीठ असेल ते घेतलं तरी चालेल. आजची आपली रेसिपी आहे अनारसे. आता गोळा होतोय, नक्की करून बघा. हे दूध घालून मळतायत ना वहिनी? दूध घालावं लागतं ह्याला. आपण काय साहित्य घेतलं? 1 वाटी, मोठी वाटी. हे बघा, ती वाट्या इथे आहेत. 2 नवीन आले त्यांच्यासाठी. 1 वाटी तांदूळाचं पीठ भरून फुल आणि ही छोटी वाटी म्हणजे ह्याच्या अर्धी वाटी गूळ. ते पण गूळ तवलेलं. नसेल तवलेलं तर चिरून घ्या. चिरून घ्या. आणि मग ते तांदूळ, गूळ आणि एक अर्ध केळं. अर्ध केळं हे मिक्सरला प्लस मोडवर वाटून घ्या, म्हणजे ते एकजीव होईल. जर एकदमच तुम्हाला हाताने मोडायचं असेल तरी चालेल, पण त्याला खूप वेळ लागेल. आता आपण झटपट म्हटलो ना तर झटपटच करूया. हे अनारसे खूप छान लागतात, आपल्या सासऱ्यांना आवडायचे. त्यांच्यासाठीच मी हे शिकून घेतलंय आणि केलंय. एकदा तांदूळ भिजून पण केलेलं आहे, ते पण त्यांना खूप आवडलेले. पण ह्या पिठाना घट्टच मळायचा. ह्या बघा असा. एवढंच वेळ लागतो हे का, फक्त पीठ मळूचा ह्योच वेळ. बाकी आपले काय पटकन पीठ मिक्स केला मिक्सर मध्ये की होता. मिक्सरचा मोठा भांडा असत तर लगेच झाला असता. त्या छोटा म्हणून वरसरीला प्रमाण जर तुमच्याकडे जास्तीचा घेत असाल तर मिक्सरचा मोठाच भांडा घेवा. आता जे आता जॉईन झाले त्यांना सांगतो, आम्ही अनारसे बनवत आहोत झटपट होणारे. 3 साहित्यामध्ये जे झटपट केले जातात ते. आता ते साहित्य म्हणजे तांदूळ पीठ, 1 वाटी तांदूळ पीठ, अर्धा वाटी गूळ आणि अर्ध केळं, पिकलेलं अर्ध केळं. साधं केळं घ्या, वेलची केळं घ्या, कोणतंही केळं घ्या, पण पिकलेलं असावं. ते करतो. आणि ते अनारसे जो बनवलेला आहे तो मी तुम्हाला दाखवतो. तो हयाच ठेव. तेच मी सांगणार होते. हयाच ठेव, इथेच ठेवूया. म्हणजे कसं, म्हणजे कसं, हा अनारसे हा माझा हात आणि हा आहे तो अनारसे. आता लाईव्ह गेले नानकटची करून जेवलंय आणि मी परत करून बघितलंय. बघूया आता येतात की नाही. असे ते तळून उभे राहून ठेवू होय.
जो उभो नाही रवत त्याका काय ठेवू आता असंच आता असंच ठेवते. ठेवा दिसतोय तो. हा हा. बघा, हा आपला जो अनारसे एकच आणला. झाली पण त्याका काय हा. होतं बघा. मी हा. एकच ट्राय केलंय, बाकीचा म्हटलंय तसं 3:30 झाले आता तयारी करून झाली. हा, कारण आपण सकाळी एक लाईव्ह केलेला. हा. ती नानकटाई पण तिथे ठेवा, हा. म्हणजे लोकांना दिसेल की आपण हे घ्या, की हे आपण बघा. सकाळची जी आमची लाईव्ह ही सकाळी नानकटा केली. ही सुद्धा 1 वाटी मैद्याची केलेली आहे. 1 वाटी मैदा, अर्ध वाटी बेसन, हीच वाटी होती. हा, आणि अर्धी वाटी तूप आणि पाव वाटी रवा, ह्या 4 साहित्यामध्ये ही नानकटा केलेली आहे. ती तुमका रेसिपी बघूची असेल तर परब किचनच्या लाईव्ह सेक्शन मध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. आता तुम्ही म्हणशात आवाज तिथून वेगळं येता, इथून वेगळं येता. त्यांनी जवळ धरला ना हा. कॅमेरो. तर आमची जोडी आहे ना, तर मी हा. कॅमेरामध्ये वहिनी तुमका करून दाखवायचं त्याच्यामुळे. आता हे का ना पसरटच भांडा घ्यावा शक्यतो. कढई घेतलास तरी हरकत नाही, पण आपल्या एकच तळूचो असता, म्हणून मी बोलले आपल्या कॅमेऱ्यात व्यवस्थित दिसा कोयो ना. एक प्रश्न आहे, हा. तांदूळ किती वेळ भिजवून पीठ तयार केले ताई? आम्ही हे संकष्टीला सकाळी संध्याकाळी धुवून घेतले, रात्रभर पंख्यावर सुकवले आणि मग हे पीठ जे मोदकाला आपण आणतो तसं दळून आणलेलं पीठ आहे. हे फसफशीत जाडसर पीठ नाहीये, हे भाकरीचं पीठ आहे, ते आम्ही वापरलं. तुम्हाला जर करायचे असतील लागली तर नुसते तांदूळ 6 तास भिजवले तरी चालेल आणि नंतर ते ओल्या कपड्यावर सुकवून अर्ध्या 1 तासाने पंख्यावर परत वाटलेत मिक्सरला आणि त्याच्यात गूळ मिक्स केले तर तेही जाळी छान सुटते. मग त्याच्यात तुम्हाला पाणी घालायची गरज लागणार नाही, फक्त गूळ, केळं आणि हे पीठ तांदूळाचं ते वाटा. त्याच्यात तुम्हाला दूध किंवा पाणी घालायची गरज नाही. दुधाच्या ऐवजी तुम्ही पाणी सुद्धा वापरू शकता, पण घट्टसर पीठ मळा. आता हे बघा, हे माझं घट्टसर पीठ मळून झालंय. तिथे मी पॅन पण तापत ठेवलाय. आजचे आपले 2 लाईव्ह होते. एक तर ही आपली खुसखुशीत नानकटाई बिना ओव्हन शिवाय तव्यावर, चपातीच्या तव्यावरची, नुसत्या तव्यावरची पण नाही. आणि हे दुसरे अनारसे जे एकच आहे, त्याच्या जोडीला आता बाकीचे हे अनारसेचं पीठ आपण तयार केलेलं आहे. संगीता तिथे अगं माझी कमेंट का नाही बोलत तू सरस, काय कमेंट होती ती परत एकदा घ्या, म्हणजे मी वाचते. सॉरी, वर खाली ते जरा कॅमेरा माझा भार्गव येत जात असतो ना, त्याच्यामुळे थोडी राहिली, खरंच सॉरी. शुभांगी, इथे तुम्ही जे सर्व पदार्थ दाखवता ते खूप छान असतात. मी त्या पद्धतीने ट्राय करते, एकदम 100% बरोबर. थँक्यू सो मच, तुम्ही जो विश्वास दाखवला. हा, आणि जर हा व्हिडिओ कुणाला आवडला असेल तर तुम्ही परब किचन सबस्क्राईब पण करू शकता आणि त्याचबरोबर तुम्ही डबल टॅप करून लाईक नक्की करा जर तुम्हाला आमची ही रेसिपी आवडली. आजच्या 2 रेसिपी लाईव्हच्या, एक म्हणजे ही आपली खुसखुशीत अशी नानकटाई आणि दुसरी ही रेसिपी म्हणजे आपल्या अनारसे. मगाशी तूप घ्यायचा राहिला, तुपाचा फक्त हात घ्यायचा म्हणून मी घेतलंय नव्हते. तो आता तुपाचा चमचा घेतलाय. तुपात पण तळतात ना? हो, तुपात पण. आता तुका कशात व्हायत ते, नाही तर तेलात तळूया आम्ही. तुपात सुद्धा आपण तेलातच तळूया. हा, जास्त पण तूप बरा नाही, कारण आता तापला त्याच्यात तेल वर, तोपर्यंत मी गोळे करते. कारण सगळ्यामध्ये आज आपण करतो अगदी झटपट होणारे तांदूळाच्या पिठाचे अनारसे, तांदूळ न भिजवता. आता मी बोलता बोलता गोळे करून घेते. 1 वाटी मोठी म्हणजे ही वाटी बघा, 1 वाटी मी तांदूळाचं पीठ घेतलंय, ह्याच्या अर्धी वाटी गूळ घेतलंय चिरून आणि अर्धा केळा घेतलाय, पिकलेला केळा घेतलाय मी. तुमच्याकडे रोजच्या खाण्यातला केळा असा तरी चालत, पिकूची काय वाट बघू नको. आता मी रिफाईन ऑइल घेतलंय कढईमध्ये. बस जसं आम्ही सांगितलं ना, जेवढं तुमचा पदार्थ तळूचा, कारण सारखा तळलेला तेल परत तुम्ही म्हणशात की सगळेच पदार्थ तळू आहे, असं जर तुमका कळूचा नसाल तर तुम्ही जेवढा तेल तळणीक लागतात तेवढाच तेल घ्या, त्याच्यात जरासं वरचढ घ्या आणि मग ते उरलेलं तेल तुम्ही जेवणामध्ये वापरा. त्या पदार्थामध्ये दुसरा पदार्थ तळू नका. ही एक म्हणजे टिप आहे आमची, ती तुम्ही नक्की फॉलो करा जर तुम्हाला आवडली असेल तर. आणि आवडली तर नक्की डबल टॅप करा, सबस्क्राईब करा परब किचन. जर तुम्हाला आमच्या ह्या लाईव्ह रेसिपीज आवडत असतील तरी सुद्धा आवडतात म्हणून आणि मनापासून धन्यवाद. ज्या ताई आता लाईव्ह आहेत त्यांना स्वागत, ज्या आले मनापासून धन्यवाद. आता जे आले त्यांना मी सांगते परत एकदा, कारण मगाशी थोडे कमी जण होती आणि आता लाईव्हला परत आले. तर आपण दाखवतो आहोत 3 साहित्यामध्ये होणारे झटपट असे अनारसे एका दिवसामध्ये, अर्ध्या तासात होणारे, कारण खरोखरचे अर्ध्या तासात होतात हे. आणि नंतर ही आपली जी नानकटाई जी आहे ना, ही आपण बिना ओव्हनने बनवले, ती पण चपातीच्या तव्याचा वापर करून.
ह्याची लाईव्ह रेसिपी आज सकाळी होती. जर तुम्ही मिस केली असेल, तर आता जाऊन तुम्ही परब किचनच्या YouTubeवर म्हणजे हा लाईव्ह व्हिडिओ संपल्यावर जा. आता लगेच जाशात सोडून. अजून सोडून जाऊ नको. आता तू करणारच आहे बघूची हां, तर ह्याची जर रेसिपी तुमका हवी असत आणि तुमच्या म्हणजे घरी तुमका बनवायची असतात, कधीही, असं नाही की दिवाळीकच. आणि ह्याच्या पुढची कोणती रेसिपी तुमका लाईव्ह सेक्शनमध्ये हवी ती सांगा. कारण भरपूर जणांनी जेव्हा आम्ही लाईव्ह केलं ना, शंकरपाळीचा लाईव्ह, चकलीचा लाईव्ह, भाजणीच्या चकलीचा लाईव्ह, झटपट चकलीचा लाईव्ह, त्याच्यामध्ये सगळ्यांनी सांगितली, की आम्हाला अनारसेची रेसिपी दाखवा, अनारसेची रेसिपी दाखवा. मी तांदूळ तर तेव्हा भिजत त्याच्यासाठी घालूक होणार, पण माझ्या तब्येतीत थोडंसं बदल हे झाला झालं, वातावरणासारखं. सर्दी झाली, खोकलो पण झालो. तर एका दिवसात मी कव्हर केले, काढे-बिडे घेतले म्हणजे तुमका लाईव्ह यायचा. 1 दिवसाचं गॅप दिलंय आणि मी लाईव्ह उभ्या राहिलोय बघा. नाही, पण त्या दिवशी जे झालं ते बरोबर झालं. हां, कारण तब्येत बरी नसेल तर मग माणूस हां. आता रेसिपी हे करणार सगळे गोळे कसं? मी करून घेतलंय. हे बघा. आता मी हात जरा थोडेसे धुवून अरे रे रे! घेते. गोळे करायचे मी हां. शूट करायचं राहिलं. हे परत बघा, एकदा दाखवा. हे बघा. काय नाही त्या पीठ होता ना त्याचे हां. असे हे गोळे आपण करून घेतले. एकसारखे असे हे गोळे केलंय मी. मंद आचेवर तेल आपला तापता. हे मी बघा जरा हात मंद स्वच्छ आचेवर आणि हे आता आपली रेसिपी जरा बाजूक ठेवते. तशी तयारी झालेली आहे. खसखस घेतलंय मी. फक्त आपल्याला खसखशीवर तो भाजूचा. शुभांगी लिहिते रेसिपी करणाऱ्या ताईचा आवाज मला व माझ्या मुलाला खूप आवडतो. अय्या. 70 नंबर लाईक डन. ओके. गुरु धन्यवाद, पाटील म्हणतात धन्यवाद 70 ताई वा जो लाईक मनापासून. होता तो माझा होता. हं. सविता पवार लिहिते नवीन घर घेतलं का? नाही हो, हे आमचं जुनंच घर आहे. फक्त स्टाईल बदलल्या. खूप दिवस झाले त्याला, आता वर्ष झालं. महानंदा पवार लिहिते मला पण जास्त म्हणजे 3 दिवस तांदूळ भिजवून अनारसे आवडत नाही. वास आंबूस येतो त्याचा. पौष्टिक पण राहत नाही. असं म्हणजे त्यांची कमेंट आहे हां. हां. शुभांगी लिहिते तुम्हा दोघींना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. थँक यू सो मच. शुभा लिहिते प्रमाण डबल सांगा. ओके, परत एकदा सांगा. परत एकदा सांगते ताईनो, कारण ह्याला वेळ लागणार नाही. हे झटपट आहे. 1 वाटी तांदूळाचं पीठ, अर्धी वाटी गूळ आणि आपलं अर्ध किंवा अख्खं केळं आणि त्याच्यानंतर मी ते मिक्सरला वाटून घ्यायचं. गूळ चिरून घ्या. मेल्ट गूळ असेल ना तर अतिउत्तम. मग तुम्ही हाताने सुद्धा ते पीठ मळू शकता. त्या ह्याच्यात गुळाच्या त्या ओलसरपणामध्ये तांदूळाचं पीठ मळलं जातं. हे प्रमाण फक्त लक्षात ठेवा. आता मी बोलता हे घेतलेलं आहे. एकच प्रश्न हां. हां. अर्चनाने लिहिलं 3 दिवस भिजवायचे नाही ना तांदूळ? नाही. अजिबात नाही. हे हां. आपण घरातलं वापरायचं तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यावर मी हे झटपट अनारसे दाखवते म्हणजे जे ताईंनो. कोणी नवीन आलेत आता हां. मगाशी कशी थोडी लोकं होती, पण आता बऱ्यापैकी हां. लोकं जॉइन झाली आहेत. तर त्यांच्यासाठी आम्ही जे सांगितलं, आम्ही 1 वाटी सेट केली. ही बघा, ही मोठी वाटी. हां. ह्या मोठ्या वाटीमध्ये जे आपण तांदळाचं जे पीठ बनवतो ना, ज्याने आपण मोदक बनवतो, भाकऱ्या बनवतो, सेम हे पीठ बघा, असतं. मी थोडीशी खसखस इथे टाकून घेतली आणि 1 गोळा आणि हा ना तुम्ही असा बोटानेच फिरवायचा, खसखशीवर फिरवायचा असा. हा बघा. सेम जुनी अनारसेची पद्धत सुद्धा बोटानेच असा असतो. पहिली तुम्हाला 2 जमत बोटाने. असेल तरी चालेल. परत ही खसखस अशी बाजूला घ्यायची. खरी मजा खसखशीचीच आहे ना? हां, खसखशीची आणि तो एका साइडला आणि तो सोडायचा कसा तोही मी तुम्हाला दाखवते. आता माझ्या बोटात बसलो तो मागसून लागता पण हा, पण पुढसून भरपूर लागाक व्हायवा. या पण हे अनारसे तेवढीच जाळी येतं आणि लागतं ती छान. बघा, कशी वाटली ही झटपट अनारसाची रेसिपी? आता ताई लाईक करा आणि डबल टॅप करून लाईक करा. हे हो बघा, अशी ही आता मी हे असे तुम्ही करून ठेवलास ना आणि लागलीच तळलास तरी चालत, पण ह्यो आपला एक करूचा. आता मी एका सांगतले स्टँडवर ठेव. आधी ह्यो घे पूर्ण, नंतर स्टँडवर ठेव. मग मी थापून देईन आणि ह्या तळतला. हां. आता ह्यो बघा, तेल तापला की नाही कसा कळतला? हां. थोडंसं भुरो टाकूया, भुरो. हां, हे बघा. आता ही एक हां. ट्रिक असतं. हे बघा. हं. आता किती मंद तेल एकदम खूप मंद आच. कडकडीत वया काय नाही, तापून परत मागच्या रेसिपीत सांगितलंय. हे बघा. तर हे साक्षी लिहिते मोदक पीठ चालेल का? हो चालेल, चालेल. चालेल ताई, चालेल. सुवासिक पीठ असेल ना ते अतिउत्तम. चालेल ताई. क्यूट बेबी मला माहिती नाही. मी पण करतले. हाय घे, नक्की करा. हाय घे पहिलो. ह्यो हां. दाखवूया. नंतर मग स्टँडला लावूया. हे बघा. मंद आचेवर ह्या तेल अनारसा झाऱ्याने ह्याच्यावर उडवायचा. तरच हे का जाळी फुटतली आणि अनारसो ना खसखसीची बाजू वर टाकायची आणि पलटायचो नसता अनारसो. जसं आपण मालवणी लोकं घावणं पलटत नाही.
ही बघा, त्याका पण बघा झाडी सुटाक लागली. तुमका कपता की नाही ती पण तुम्ही सांगा लाईक डबल टॅग करा नाहीतर आणि लाईक हे मध्ये करा. लाईव्ह मध्ये सांगा. आता 1-2 कमेंट वाचते मी. हा वाच. एकाने लिहिलंय, ताई तुमची सासू सुनेची जोडी. आता ह्याच्यामध्ये सासू कोण आणि सून कोण मला माहिती नाही. आम्ही दोघं जावं आहोत. लाटून घेतले तर चालणार नाही का? विशाखा लाटून साबळे. नाही घ्यायचे, पण एक मी दाखवते तुम्हाला एक पद्धत. हा, ती दुसरी केली एक तरी पद्धत, चालेल हा. जर तुम्हाला नाहीच थापायचं असेल तर. पण एका तेल भरपूर सुटतं तर तुका चाळणी घ्यायची लागतली हा. सरोजा. अर्चना लिहिते, परत एकदा रेसिपी सांगा. त्यांना हो हो करता ताई, करता ताई नक्की सांगतो आम्ही तुम्हाला. हम्म. भले रेसिपी झटपट असेल तरी आम्ही थांबून तुम्हाला थांबून रेसिपी तुम्हाला हा तवो पण व्यवस्थित घेते त्या खाली. सविस्तर तुमका सांगतो, म्हणजे हो कसं या. तुमचं हे नको व्हायला, आणि म्हणजे चुकायला नको. ह्याचा आणि तेल भरपूर सुटतं, त्यामुळे तुम्ही काय करा, तवो ठेवा, तव्यात अशी एक चाळणी ठेवा आम्ही आणि भिड्याचाच तवा घेतो, हा. कारण भिड्याच्या तव्याला तेल लागतं. हो. म्हणजे हे पण बघा मस्त अनारशात झाडी सुटल्या हे बघा. आणि भारी गमता. जसं मी तो आणलंय तसंच अगदी. हा बघा, इथे जो आपण करून आणलेला हा. अगोदर, आणि हा गुळाचा ह्यो उलटो ठेवलेलो, ह्यो बघा, हा. ह्यो सरळ. गुळाचा जो कलर असतो ना, हा, तो मस्त आला. असे उभे ठेवायचे हे बघा. एक्स्ट्राचा तेल आता आपल्या तव्यात जातला. हा, आता हे मी सगळे गोळे पण करून घेते. आता ताईंना ज्या ज्या मी सांगते आत्ता लाईव्हला आले आहेत ते, आपण अनारसे करतोय झटपट. तुमच्या घरी कोणतंही पीठ असेल, नसेल तर तुम्ही दुकानातून घेऊन या. तांदूळाचं पीठ घेऊन या. 1/2 किलो मध्ये तुमचे मस्त भरपूर असे अनारसे होतील. जर 1/2 किलो पीठ आणलंय तर तुम्ही अर्धा वाटी म्हणजे 150-200 ग्राम तुम्ही गुळ घ्या. 1/2 किलो म्हणजे 250 ग्राम. आता मी हे बोटाने दाखवलंय मगाशी. आता तुम्हाला दाखवते. तुम्हाला थापायचं नसेल तर तुम्ही एक पेला किंवा वाटी घ्या किंवा डब्बा घ्या. पण ह्याच्यावर मला आता काहीतरी ठेवावं लागेल, प्लास्टिक वगैरे, नाहीतर ह्याला मी बघते तूप सोडून, कारण मी दुधाची पिशवी ठेवली होती आणि मी असा दाबून बघितलेला. परतायचे नाहीत का? तेलात नाही, तेलात परतायचा नाही. अनारसा फक्त खसखशीच्या बाजूवर वर तेल सोडायचं आपण. असंच आहे. जर कुणाला रेसिपी आवडत असेल तर तुम्ही नक्की डबल टॅप करा, लाईक करा, सबस्क्राईब पण परत किचन करू शकता. हो, खैसून बोलतात तर आम्ही विरार वरसून बोलतो. आम्ही विरार वरून लाईव्ह करतो, आमच्या घरातल्या किचन मधून. ही अशी जी पद्धत आहे, ही पद्धत पारंपरिक आहे. पण तुम्ही काय करा, ह्याच्यावर पिशवी घ्या दुधाची किंवा तुमच्याकडे असतात ती, किंवा पान ठेवा आणि असं दाबून करा. हाय पण तुमचं अनारसो येतलो. मी बघते आता थोड्या वेळाने आता येतात की नाही. पण आपला तेल तापलेला तर म्हटलं आता एक सायली ते मोडून दाखवा. हो, एवढ्या लवकर नाही, जरा थंड होऊ दे. लागलीच नाहीच जमणार ताई. पण तो अगोदरचा आहे, तो मी तुम्हाला मोडून दाखवते, जो मी करून आणलाय तो. पण आताच केलाय मी. 3 पावणे 3 ला मी करून घेतलाय तो. हा, आम्ही आत्ताच म्हणतात ना, थोड्या वेळापूर्वी लाईव्ह होतो. त्याच्यानंतर आता परत लाईव्ह. म्हटलं आता दिवाळी आहे तर 2-4 लाईव्ह होऊन जाऊ दे. साधी पिशवी नाही चालणार का? साधी पण चालेल, पण जाड हवी. थांबा बघते मी. आता मी तो पण सोडलाय. पण तुम्ही कोण ताई आता जर आला असाल तर आपण आज परब किचनवर अनारसे करतोय झटपट असे. तांदूळाच्या पिठाचे 1 वाटी तांदूळाचं पीठ, अर्धी वाटी गूळ, अर्ध केळं घ्या पिकलेलं, आणि थोडंसं दूध घालून पीठ ते मळून घ्या. जर तुम्ही गूळ चिरून घेतलं तर ते सगळं मिश्रण तिन्ही गोष्टी मिक्सरला लावा. फक्त थोड्या वेळासाठी, जास्त नाही, वाटायचं नाहीये. हे बघा, असं हे झाऱ्याने जर तुम्ही तेल सोडलत ना की त्याला झाडी पण सुटते आणि तो वरच्या साईडनी जी खसखसची बाजू आहे ती वरती करायची आणि ती बाजू सुद्धा तुमची व्यवस्थित शेकली जाते. म्हणून आपण अनारसांना पलटी मारायचं नाही. आता ते खसखस तेलात पण जाणार ना, असं मला वाटतं. हो हो, तेलात तशी पडतेच आहे, पण ती पडणार. म्हणून आपण तो खसखशीवर थापतो तर तेवढी ती आतमध्ये जाता, भुतूर जाता. मालवणी शब्द, भुतूर जाता. हो बघा, त्याका झाडी व्यवस्थित फुटतात. थोड्या वेळाने दिसणार तुमका. आता ज्या ताईंना जास्त घाई आहे खोलून दाखवा, तो तसंच खुसखुशीत होतो. यो बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, आतमध्ये तसंच. आणि ही बघा झाडी तुमका दिसली, पोकळ किती झालेलं. असेच हे मी आता 3 पावणे 3 वाजता केलंय जेवल्यानी. बघा किती
पोकळ झाली आणि झाडी पण काय सुटली आहे बघा. पण तुम्ही लाईव्ह वर राहा, म्हणजे हा. टिप्स अँड ट्रिक्स तुम्हाला कळतात. हा जर तुम्ही मध्येच अशी घाई केली ना तर कळत नाही रेसिपी आणि फसते बऱ्यापैकी. मग तुम्ही म्हणणार अरे आम्ही सगळं फॉलो केलं पण रेसिपी कशी फसली. तर त्याचं कारण हे आहे. आता मी तुम्हाला ह्याच्यावर दाखवणार आहे. हम्म. सरोजनी बोलता बोलता काढल्या हा पिशव्या बोलता काढून बोलता घेतल्या. कारण शक्यतो नाही, मला ती जमते, तुम्हाला नाही जमत असेल तर मी ही दाखवते तुम्हाला पद्धत. तसं तुपाची पिशवी ठेवणार होती पण मला हा. वाटलं कशाला ठेवू म्हणून मग मी ठेवली नाही, असं झालं. आता हे बघा, पहिल्या पिशवीवर खसखस घालून घेतलं कारण खसखस घालून घ्यायचं अनारसे म्हटलं की खसखस आला आणि त्याच्यावर ते खसखस दाबला गेला पाहिजे, म्हणून ती गोळा ठेवायचा खसखशीवर, थोडासा दाबायचा आणि इथे थोडस तूप चोळायचं. बोटान थापत असाल तरी एक थेंबा तूप चोळायचं आणि हा बघा, हा असा असा वाटीने केलात की आपला अनारसा झाला. तेलाची पिशवी चालेल का? हो तेलाची चालेल, दुधाची तुपाची चालेल, चालेल. कोणतीही पिशवी जाड. चालेल. पण जाड हवी. हा. तर कुणाचे काही कमेंट असतील ना तर तुम्ही नक्की हा. विचारा, कारण मी कसं रेसिपी शूट करते, त्या बोलतायत तर खूप जास्त बोलणं नको होऊ दे. हा, पण हे प्रश्न बघा. असतील तर हा सांगा, बघा, विचारा. हा पण तसाच झालेला आहे मस्त. हम्म. आता हा खसखशीची बाजू वर आणि हा असा सोडायचा वर आहे. हे बघा, हा. वर केलीये खसखशीची बाजू वर ठेवायची, अनारशाला वरसून असं झाऱ्याने तूप सोडायचं. तूप तेल काय असेल ते, मग त्यांनी काय होते, वरची बाजू शिजली जाते आणि त्याला एक झाडी फुटली जाते. इथे आपला पेशन्स हवा. हा. हे बघा. आणि छान असे गुलाबी रंग, गुलाबी नाही बिस्किट, बिस्किटाचे गुलाबी रंगाचे, गुलाबी तोंडात बसला. बदामी बदामी रंग, गुलाबी साडी आणि बदामी रंग. हा. मगाशी एक दादा म्हणत होते शिवाजी महाराजांचं पोवाडा म्हणा. पोवाडा मला असा येत नाही, पण लागला तर मी गुणगुणते, पण मला येत नाही. पण मला शिवाजी महाराजांचं एक गाणं येतं, मी जे म्हणतात ना आपल्या शाळेमध्ये जे असायचं स्पर्धा किंवा गायन स्पर्धा, मी तर गायनात होतयच. माझं म्हणजे गायन मध्ये मी नंबर पण पटकावले आणि घेत पण होते स्कॉलरशिप. तर त्याच्यामध्ये मी त्या गाणं बोललेले. आता मी त्या गाणं बोलते. बोला. मला तर एकच हा, मी पण तेच बोलणार होती. आम्हाला काय कुणाची भीती, देव देश अन धर्मासाठी प्राण घेतल हाती. शूरामी सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, डबल टॅप करा आणि काय सबस्क्राईब पण करू शकता. गौरी पाटील लिहिते, ताई खूप छान, थँक्यू सो मच. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मी आता प्लास्टिक बाजूला घेते कारण मला ती जमत नाहीये. मी आपलं हेच घेते, जी आपली पद्धत आहे ती. कारण आपल्या परब किचनवर वड्याची रेसिपी भरपूर आहे, त्यामुळे थापायची सवय मला भरपूर झालेली आहे. होते होते, तुम्ही व्यवस्थित थापलं. 2 बोटाने थापा, नाही तर असं असं सुद्धा तुम्ही थापू शकता. हा बघा, जसं आपण वडा थापतो ना, हे बघा असं. फक्त तो खसखस थोडीशी बाजूला घ्या आणि त्याच्यावर तुम्ही हे अनारसे थापून घेऊ शकता, कारण खसखसीचीच मजा असते. हा. अशी ही झाडी फुटायलाच हवी आणि फुटते असं काय नाहीये. सरिता इथे वाव, मस्त झाले. हो हो, मस्त झाले. अजून तुम्ही लाईव्ह ला थांबा. धन्यवाद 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 सगळ्यांना, मनापासून धन्यवाद आणि स्वागत पण आहे तुमचं परब किचन वर. स्नेहाल इथे खूप छान अनारसे, हो, थँक्यू सो मच. हे बघा मस्त, बोटान थापल्यावर मस्त लागते, अशी खसखस लागते, म्हणजे तो नाचता ना त्याच्यात आहे. हा, अशी खसखस लागते. आणि ही बघा, वर बाजू असली पाहिजे खसखसीची, आणि अजिबात अनारसे पलटायचे नाही आणि मंद आचेवरच त्याच्यावर असं तेल उडवायचं. रेसिपी जर आवडली आणि अनारशाचा लुक सुद्धा तुम्हाला आवडला तर डबल टॅप करून लाईक करा ताईंनो, दादांनो. आणि हे अनारसे किती आठवडाभर तरी हो, राहतात. 8 दिवस 15 दिवस राहतात, कारण त्याची बघ ना खुसखुशीत आहेत ना ते कुठेही प्रवासालाही सुद्धा नेऊ शकता. आणि झाडी बघा तुम्ही आतमध्ये काय फुटली आहे. हा, असं काय नाही की दिवाळीलाच खा, प्रवासाला पण तुम्हाला लांबच्या प्रवासाला जायचं असेल. स्वाती लिहिते, माझी मम्मी पण खूप छान बनवते अनारसे. धन्यवाद धन्यवाद. तुम्ही फुल रेसिपी आम्हाला व्हॉट्सअप करा. आमचा नंबर आहे 9766549535.
प्रणय परब लिहितोय, मी कधीही अनारसे केले नाही, पण यावेळी नक्की करेन. तन्वी परब. ओके, करा त्यांच्या करा आयडी नक्की वरून करा. करेन. हां. धन्यवाद. कोणी हार्ट्स पाठवले त्यांना मनापासून धन्यवाद. डबल लाईक करा. डबल आणि टॅप करा. मी पण कधी अनारसे खाल्ले नाही, जसं मी गेल्या लाईव्हमध्ये सांगितलं. खरं कारण माझ्या मम्मीने कधी केले नाही आणि आमच्याकडे केलेही जात नाही. हा अनारसे हा प्रकार मी वहिनीच्या तोंडून पहिल्यांदा ऐकलेला इथे आल्यानंतर. हा कारण आम्ही कधी केलेच नाही, त्याच्यामुळे अनारसे हे दिवाळीला असेल, बघितलं असेल, पण काय एवढं माझी आठवत नाही. आजी करायची, आईची आई करायची. हम्म. तिच्या हाताला जी चव आहे ना ती अप्रतिमच होती. म्हणजे ती सगळे पदार्थ तुमचे चिरोटे म्हणा, पारंपरिक जे जे पदार्थ होते ना ते माझी आजी, आईची आई करायची. हम्म. चिरोटे पण छान होतात. हो, हो. ते पण करणं थोडं डिफिकल्ट असतं, पण आपण सोप्या पद्धतीने हां. सगळे पदार्थ करून दाखवतो. ते प्रयत्न जे आहेत ते आमचे तुम्हाला आवडत असतील तर डबल टॅप करा स्क्रीनवर, आणि तुम्हाला परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्यांना ज्यांना आता जे लाईव्हवर आहेत त्यांना सांगते आपण झटपट असे अनारसे करत आहोत. थोड्या अर्धा थोड्या तास. वेळाने हे पीठ येणार आहे. थोड्या थोड्या म्हणजे वेळाने येतं मग म्हणजे झालं काय ते आपल्याला. हां. मऊ मऊ पडत आणि जातं. त्याला हे एक बघा. तुकतुकी बघा काय आली हा, आहे. हे बघा, असं जे पीठ आपण ह्याला तर मी बनवलंय, तुपाचा हात नाही लावला पण त्याला तुकतुकी छान आणि हे आलेली बघा, आहे. हे हे बघा पीठ. चकाकी छान आलेली आहे. आता जर ज्यांनी आत्ता जॉईन केलं असेल ना, गीता लिहिते, तुमचे अनारसे बनवायची स्टाईल खरंच खूप छान आहे. थँक्यू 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 सो मच. धन्यवाद धन्यवाद. माय ब्लिव्स मला माहिती नाही कुणाचा आयडी आहे. खूप छान ताई, मस्त, माका खूप आवडले हे बघा. पण अनारसे एकीकडे असे थापताना दुसरीकडे लक्ष हवा, नाही तर हो. करापतले. नाही नाही त्याच्यावर जाळी फुटासाठी फुटे, हा. तेल सोडूकच वया. सायली लिहिते, जाळी पडली पण चमचाभर दही घालायचे म्हणजे अगदी अनारसेची चव येते. धन्यवाद धन्यवाद 2-3 ताई. करून बघा. हो हो. ओके, नक्की आम्ही करून बघतो. धन्यवाद. थँक्यू सो मच. आता दिवाळीला करू. धन्यवाद सायलीने ताई. दिलेल्या टिप बरोबर बाकी सगळ्यांना पण कळलं. हां. म्हणजे आता दुधाच्या जागी दही घालूया की दूध आणि दही दोन्ही, ते पण सांगा. हां. कारण मला असं वाटतं दुधाच्या पण जागी. केळ्याने ती चव येते. हां. ताईंनी सांगितलंय ते पण आम्ही वापरून बघू. पण मला एकीने सांगितलेलं केळं घाल म्हणजे अनारशाला जी आंबट जरा चव असते हां. ती येते. आपलं केळं श्रीखंडासारखंच कारण असतं. आंबलेल्या पिठापासून बनवतात ना, म्हणजे हां, तांदूळापासून तांदूळ, बनवतात, हां. म्हणून ती आंबट चव असते. स्नेहा लिहिते, मला खूप आवडतात पण बनवता येत नाही. तुमची रेसिपी बनवून मी नक्की बनवेन. हो, स्नेहा हो. पांचाल नक्की बनवून बघा आणि आम्हाला फोटो पाठवा आमच्या व्हॉट्सअप नंबरवर. तुम्हाला कशी वाटली ही. आता इथे बघा, हे आपण किती 1 वाटीच घेतलेलं. हे बघा, हे हो. जे आहे ना, हो. हे 1 वाटीच आपण भरून पीठ घेतलेलं आणि एक अर्ध खूप पिकलेलं केळं घेतलेलं आणि किती वाटी, अर्धा अर्धी वाटी, वाटी ह्याच्या गूळ. अर्धी वाटी गूळ घेतलेलं, ते पण तवलेलं, चिरून घेऊ शकता. हां. ते आपण घेतलेलं, म्हणजे प्रमाण तुमच्या लक्षात आलं. 3च गोष्टी. आणि त्याच्यानंतर हे तळायला तेल तर कॉमन आहे. हं. आणि हे आपलं अनारसेला लावायला आपल्याला हे तर हवं, खसखस तर हवंच. ती एक गोष्ट. या गोष्टीपासून आपण असे हे झटपट अर्ध्या तासात, खरोखरच्या अर्ध्या तासात रेडी होणारे अनारसे बनवले. तळण्यासाठी काय तो वेळ लागतो आणि ते पण मंद आचेवर. हा. मंद आचेवरच तळायचे असतात. अरे रे. काय नाही काय नाही. भाजलो माझा हात. कारण तो गरम होतो. सॉरी सॉरी सॉरी. पण बघा अनारसा सोडल्यावर मला लगेच त्याच्यावर तेल सोडायचं होतं. हा, नाहीतर मग ते हां. जाळी येत नाही म्हणून. शुभांगी लिहिते, ताई केळ्याने खूप चांगली चव येते. हो, केळा हो, आणि हो. गुळाने खूप छान चव येते. सविता सुर्वे लिहिते, अनारसे बनवायची पद्धत ताई तुम्ही खूप छान दाखवली. थँक्यू सो मच. त्याच्यासाठीच आम्ही लाईव्हला ठेवली ती. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हा, कारण ही लाईव्हला ठेवण्याचं कारणच ते होतं की तुम्ही लाईव्हला याल आणि तुम्ही समोर बघाल. आता तू स्टँडला लाव. म्हणजे काय आपलं पीठ लवकर लवकर येतला. आणि मी हे हा, थापतोय. आता मी हां. तळायला घेते. एक स्टँडला लाव आणि हां, बघ नाहीतर पहिलं पीठ तू पण जास्त दिसशील आलं. काय? हां. हा, दिसतंय जास्त आलं पीठ तर मग ते तळलं जाणार, म्हणजे एकदमच नाही आपली गॅस होणार सुद्धा नाही. वाया जाईल ना. हा. नाहीतर तुम्ही असे पहिले थापून घेतलात ना तर उकलतले कारण खसखसीवर थापतो ना. मग तसे एकत्र थापून घ्यावा. पण तुमका आता लाईव्ह दाखवूचे होते म्हणून मी आता एक एक सोडलंय. हा, मी बघते त्याच्यामध्ये मी हां. दिसते की नाही. माझा हां. तिसरा कॅमेरा ऑन आहे. हां. मी त्या गॅस पासून जरा लांबच ठेवलंय. हां. गॅस पासून बाय हा, लांब ठेव. दिसते. हा, हं. नाहीतर गरम होऊन धडाम धुडूम धडाम हे सरच दिवाळी होईल.
फटाके. सविता लिहिते ते वाचलं मी वाटतं. सविता सूर्य पद्धत ताई तुमची खूप छान आहे. थँक यू सो मच. निलेश लिहिते शिरो पडो. चमचो पण थकलो सकाळपासून. शिरा पडो. सॉरी दादा, सॉरी. शिरा खरंच. पडांडे. बरोबर, बरोबर. थकलोच असतात तो पण. कारण सकाळपासून लाईव्ह नाही सकाळी झाडू नाही लागलो नानकटात. बिचारे धारट की त्या शिरोपणाचे. पण धन्यवाद ताई दादांनो. शिरा पडांडे ही मालवणी. शिरापणाने तुझ्या तोंडात असं म्हणतात त्यांनी झाऱ्यान लिहिलं. धन्यवाद, पण धन्यवाद. हसा गेला. चला. पण काय नाही म्हणजे आता. थोडंसं थकवून गेलो आमचं हसवलं आणि असतं. खरं म्हणजे दिवाळीची आता हाच आठवडा आहे, 2-4 दिवस आहे. त्याच्यानंतर आमचं पण आराम, तुमचं पण आराम. तुमका पण त्रास नाही, आमका पण त्रास नाही. हे सगळेच जण आराम. पण हे ना पीठ जास्त योग दिवस सारख्या नाही हां. असं पटापट, पटापट, पटापट काढून घेऊ ना. हा, झालंय ना? झाडी फुटली. हां. निथळ होते. आता हे बघा मी तुमच्या जवळ नंतर आणते कॅमेरा. आता जरा मला मदत करू दे, नाही नाहीतर आता गॅस वाया 2-3 जातो. दाखवले आम्ही तुम्हाला. आता तसेच ती तळून घेते. फक्त त्याच्यावर तेल उडवावं लागतं. आणि आम्ही सगळेच दाखवत बसण्यापेक्षा खूप मोठा लाईव्ह होतो ना. हां. पण ते पीठ येतं ना. हा. कुणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की सांगा. हां. स्नेहा लिहिते तुम्हाला दोघींना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला तुम्हाला पण. सुद्धा जे मनापासून शुभेच्छा. सगळे परब करप किचनचे सबस्क्रायबर आहेत, जे लाईव्ह बघतात, जे YouTubeचे व्हिडिओ एवढ्या वर्षापासून बघतात, त्या सगळ्यांना दिन दिन दिवाळी. गाई म्हशी ओवाळी. मला ते गाणं एवढं तोंडात बसलंय ना, की दिवाळीचं कुठलंही गाणं म्हणायला सांगितलं, की माझ्या तोंडात तेच येतं. आणि हे तेल उडवताना जरा सांभाळू ना. मला भीतीच वाटते, की काय होतं माहितीये, अनारसे पुढे, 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 पुढे जातात. हातावर नाही पडलं म्हणजे आणि तो झालं. मध्ये घेऊ नको. हां. मध्ये घेऊ नको. कडेक घे. की त्या सांगू मध्ये हां. आपली आच भरपूर असते. मग करते. खालून तो करपला जातो. म्हणून मध्ये नाही घ्यायचा. कडेनीच घ्यायचा आणि त्याच्यावर तेल उडवायचं. ओके. सायलीने लिहिलं दही जास्त नको, 1 किंवा 2 चमचे. जसं आपण दूध टाकलं हां, तसंच असेल. हां. हं. धन्यवाद पण ताईंनो. तुम्ही बघताय मनापासून आणि तुमच्या टिप्स सांगताय. मी आता करायचेच आहेत मला. मी फक्त म्हणतात ना एवढासाच पीठ घेतलंय आणि मी करून बघितलंय. गूळ मिक्स करून, करून हातानेच केलंय. मिक्सरात लावलंय नाही. तेव्हा तो अनारसा झालो. 2 झालेले. एक म्हटलंय एक ठेवतोय थंय आणि एक हय घेऊन येलंय. म्हटलंय दाखवूया आपल्या व्ह्यूअर्स लोकांना की असे मला एक विचारायचं आहे, की आता मग त्याच्यात केळं टाकायचं की नाही? आता केळं टाकायचं. दही टाकलं तर? आता ते केळं टाकायचं नाही की त्या ताई सांगतील. पण हां. माझ्या मते टाकावं. कारण आपण दुधाच्या जागी दहीचा वापर करतोय ना. हं. आता त्यांनी सांगावं केळं हं. टाकावे की नाही, म्हणजे पूर्णच रेसिपी आम्ही शेअर करतो ना. हं. म्हणजे तुम्हाला सांगतो, की तुम्हाला जर हा पर्याय नसेल, तर तुम्ही हा पर्याय वापरून करू शकता. ह्याचं खसखस तेलामध्ये जरा पडलं. पण ठीक आहे. नाही खसखस आता संपतच येईल. हं. त्याला वाटतं कमी लागला असेल. असे आपले मस्त असे 30 मिनिटामध्ये खरोखरच्या अर्ध्या तासात झटपट असे तयार होणारे अनारसे. आणि ते पण दिवसातलं फक्त अर्धा तास तुमका काढूचो हा. जर तुमका अनारसे खावचे 3 असतील. दिवस 7 दिवस हं. नंतर ते मुक्याने पण पीठ तांदूळ हे करूचे असतात, न्हावून करूचे असतात. तसे पारंपरिक माझ्या आजीन केलेले अनारसे. साक्षी वाघोले लिहिते हाय. त्यांनी हाय. खूप सारे 4-5 वेळा हाय केलं म्हणून म्हटलं आता त्यांचं धन्यवाद, नाव घेते. धन्यवाद, धन्यवाद ताईंनो. हाय हां. तुमका पण. पण गॅस जवळ बाबा अचानकपणे गरमी खूप वाढली आहे. आणि गॅस जवळ काम करणं खरंच थकवतंय. असं काही नाही, लाईव्ह 2-2 लाईव्ह करणं काय एवढी खायची गोष्ट पण नाहीये. हे खरंच आहे त्यांचं पण म्हणणं. नाही तुम्हाला आवडतंय आणि तुम्ही साथ हां. देताय आम्हाला. त्यामुळे आम्हाला आणखीन उत्साह पण येतोय. हां, लाईव्ह करायचा. असं म्हटलं लाईव्ह रेसिपी तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला पण उत्साह येईल ना, की आता बाबा आम्हाला पण दिवाळीचे पदार्थ असे होतात. म्हणजे असं काही नाही, की सगळेच आणि हा पदार्थ. म्हणाल तर माझा पहिलाच प्रयत्न आहे अनारसेचा. कारण मी सांगते ना, मी हे जे करते ना, म्हणून मी आधी तो करून बघितला एवढ्याशा पिठाचे. मी ते अगोदर सासऱ्यांना करून खायला घातले. ते पारंपरिक पद्धतीचे होते. पण हा माझा पहिलाच प्रयत्न म्हणून मी आधी करून पाहिले. आवडला माझा प्रयत्न तर डबल टॅप करून लाईक लाईक करा. नक्की करा. आवडलाच असणार. कारण प्रत्येक गोष्टीला म्हणतात ना, पारंपरिक गोष्टीला आधुनिक जोड दिलेली आहे आणि त्यानुसार आपण तुमचा वेळ, कारण प्रत्येकाकडे एवढा वेळ नसतो खरं सांगायचं हो, तर. आपला महिला वर्ग हां. खूप कामं करतो. जो आपल्यालाही माहिती आहे. आम्ही सुद्धा कामावर जात होतो. त्यामुळे माहिती आहे, की घरी येऊन किती थकून मागून दिवाळीच्या वेळेला तर ती साफ-सफाईपासून, फराळापासून करेपर्यंत हां. सगळं थकायला होतं आणि त्याच्यानंतर मॅनेजमेंट पण करावी लागते. साहित्याची जुळवाजुळव करा. त्याच्यानंतर ते सामान भाजून ठेवा रे.
त्याच्यानंतर काय म्हणतात तो मैदा चाळून ठेवा रे. त्याच्यानंतर वेलचीची पूड करून ठेवा रे. त्याच्यानंतर जे ड्रायफ्रुट्स आपण वापरणार आहे त्याची हळूहळू पूड. ती तयारी हां. एक एक दिवस ती तयारी करायची, मग काय हरकत नाही. आणि स्वच्छता म्हणाल ना तर जे लागतील तीच भांडी घासून घ्या, नंतर सगळं झाल्यावर साफसफाई करायची. हां. फराळ झाल्यावर एक दिवस आधी शेवटी करायची. मी ताच करतोय. दिवाळीच्या एक दिवस आधी फराळ करून मोकळा व्हायचा आणि मग साफसफाई करायची. जी लागतात तीच भांडी मी घासून घेते. सविता लिहिते, ताई चकलीची रेसिपी शेअर करा. आम्ही चकलीची लाईव्हवर पण दाखवलेली आहे आणि अशी पण झटपट भाजणी होणारी. सुद्धा आणि बिना भाजणीची सुद्धा. हां. आणि असं काही नाही की आपण गृहिणी आहोत तर कामं कमी असतात किंवा ऑफिसला जातात त्यांनाच जास्त कामं असतात, असं काही नाही. जी गरज असतात त्यांना पण तेवढीच कामं असतात आणि ज्या ऑफिसला जातात त्यांना तर डबल कामं असतात. त्याच्यामुळे आपण समजू शकतो की ह्या झटपट होणाऱ्या रेसिपीज त्यांची खरंच खूप मदत करतात. म्हणजे जेणेकरून बाहेरचा पदार्थ खाण्यापेक्षा आपण घरात बनवलेल्या वस्तू आपल्या घरातल्यांना, आपल्या मुलांना खाऊ घालू शकतो. त्याच्यासाठी हा आम्ही लाईव्ह करतोय आणि आता 2-4 दिवसांनी तुम्ही पण कंटाळाल लाईव्हला यायला. असं होऊ नये. कारण आमच्या लाईव्हच्या रेसिपी तुम्ही बघत राहा ह्याच्यासाठी आम्ही हे करतोय. पण आता इलियत की नाही आले, मनासारखी आले, आले, मनासारखी आले, इलियत आले, की आले, नाही. सगळे आले, चांगले हां. कमेंट आल्या. धन्यवाद, सगळं. धन्यवाद. सगळ्यांना हां. मनापासून धन्यवाद आणि परब किचन मध्ये तुमचं भरभरून स्वागत. आणि ज्यांना रेसिपी आवडत असेल त्यांना मी सांगतो, तुम्हाला जर परब किचन फॉलो करायचं असेल तर Instagramवर करू शकता, YouTubeवर करू शकता, Facebookवर करू शकता. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आणि तुमच्या सगळ्यामुळे आम्ही आहोत. त्याच्यामुळेच आम्ही इथे लाईव्ह करतोय. आणि ही अनारसाची झटपट रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की डबल टॅप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजूनही आमच्या परब किचन वर रेसिपी आहेत, चॅनलवर आहेत. जसे आजच मेथीचे लाडू सुद्धा आपले अपलोड केले. अपलोड झालेले आहेत, ते सुद्धा पहा आणि ते नक्की करून बघा. आपल्याला खायला हवेत. थंडी आता येणारच आहे. 4 दिवसात जास्त दिवस रवले नाहीत. आता बघा दोन्ही अनारसांना मी तेल सोडते. आता ह्याला काढते आणि सकाळी आमची लाईव्हची नानकटाईची रेसिपी बघू शकता, शंकरपाळ्यांची बघू शकता. लाईव्हच्या सगळ्या लाडू बिना पाकाचे. बिना पाकाचे लाडू, त्याच्यानंतर डाळव्याची आपली करंजी. डाळव्याची पिठाची करंजी. त्याच्यानंतर किती सारे लाईव्ह आहोत. त्याच्यानंतर असे पण रेसिपी आहात. गेली 5 वर्ष 6 वर्ष आम्ही रेसिपी करतो. तर खूप साऱ्या रेसिपी आहेत. आपल्या कोकणातील पारंपरिक आहेत, मालवणी आहेत. त्याच्यानंतर अशा आधुनिक सुद्धा रेसिपीज आहेत. जसे शेजवान राईस आहे, बिर्याणी राईस आहे. अशा सुद्धा आहे. सोयाबीनची भुर्जी आहे, सोयाबीनची भाजी आहे. अशा पण रेसिपीज आहेत. रोजच्या जेवणामध्ये आपल्याला आणि आपले मालवणी मासे होत, हां. वडे होत, आपले अरे गणपती होय बाप्पाचे बाबा. मोदक होत. ते कसं विसरू शकते. मालवणी माणसं आणि मासे आणि मटण आणि मावरान आहे रेसिपी. असं होतात नाही. ते सुद्धा रेसिपी आहेत. तर तुम्ही बघू शकता. तुमका ते सुद्धा आवडतले. तुम्ही एवढा वेळ लाईव्हला तग धरून रवलात त्याच्यावर. आता 4च रवले. मनापासून धन्यवाद. आता 4च रवले म्हणजे तळूचे. मी मध्ये 4 मध्ये मी मोबाईल मध्ये बघलोय. 4 कसे रवले? मला वाटलेला. कारण आता जवळ-जवळ 1 तास होतील ना. त्याच्यामुळे. पण आवडली तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही सबस्क्राईब पण करा आणि डबल टॅप करा. लाईकला डबल टॅप करा. मोबाईल जरा लांब ठेवूया बाबा, गरम झालेला आहे. आता काय बोलायचं, तुमच्याकडे काय प्रश्न असेल तर नक्की विचारा. म्हणजे आम्ही तुम्हाला सांगू, त्याची उत्तरं देऊ. कारण बोलून मग वर खाली कोणाची कमेंट झाली आहे काय तेच नाही तर बघते. त्यांना पण सांगा खोया. वर खाली कोणाची कमेंट बघते. परत करा. निलेश लिहितोय, वो परबांनो आमचा वाचा जरा. तुम्ही काय लिहिलात तर जरा परत करा. घे बाय परत करा हो दादांनू. कारण काय झालं माहितीये, हे अनारसे तळण्याच्या चक्करमध्ये एकावर म्हणून मी त्याला बोलले, बाबा तू आधी बघ एका हाती. पाहिजे तर होय धर कॅमेरो मोबाईल. निलेश लिहिलंय, काय नाही अंकिता वालावर काय सांगता, आता तुमची मेहनत प्रमोट करू नका. असं काय मागा काय कळला नाही. सोडा जाऊने, खरंच काय ते मागा कळला नाही. सुहासिनी राहटेल इथे परत सांगा कसे बनवले ते. वहिनी एकदा परत सांगा. मी परत सांगते. आता जे आलेले त्यांना मी परत सांगते. 1 वाटी तांदूळाचं पीठ, घरचं कोणतंही पीठ घ्या. नसेल तर विकतचं आणा मान्याच्या दुकानातून. अर्ध वाटी गूळ. 1 वाटी तांदूळाच्या पिठाला अर्ध वाटी गूळ, अर्ध पिकलेलं केळं आणि त्याच्यानंतर ते मिक्सरला लावून घ्या फिरवून. गूळ चिरून घ्या आणि मिक्सरला फिरवून घ्या ते सगळं तिन्ही जिन्नस, केळं, तांदूळाचं पीठ आणि गूळ. आणि त्याच्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्या आणि ते पीठ थोडं थोडं दूध घालून मळा. त्या ताईंनी सांगितलं की थोडं मळा. एकदम घट्ट मळा ते पीठ.
दूध जास्तीचं ओतू नका, चमच्यानेच घ्या म्हणजे तुमचं पीठ तिथल्या तिथे घट्ट होईल. घट्ट झालं तरच ते चांगले तुम्हाला असे थापता येतील खसखशीवर आणि असे खसखशीवर थापा गोळे करून आणि वर आणि खसखशीची हां, बाजू वर ठेवा. खसखशीची बाजू वर ठेवा आणि ते तळून घ्या. तेल उडवून तुपात तळायचे असेल तर छोटंसं भांडं घ्या पसरट, त्याच्यामध्ये तूप टाका आणि त्यानी पण हे करा. एक्स्ट्राचं असेल तर त्यासाठी खाली चाळणी घ्या. आज आपण करतोय झटपट असे अनारसे. आणि एकदम असं मंद गॅसवर असं फास्ट हां, गॅस करून नाही अजिबात करायची. नाही कारण आपल्याला दोन्ही बाजू पलटी-उलटी करायच्या नाहीयेत. एकाच बाजूने तेल उडवून दुसरी बाजू शेकायची. संगीता लिहिते, स्नेहा तू साईबाबा चित्रपटातले गाणे बोल ना, माका खूप आवडतात. तू गातोस तेच असेल दीपावली म्हणा तुम्ही बोला. तेच गाणं आहे असं मला वाटतं, कारण साईबाबा पिक्चरामध्ये तेच गाणं आहे. मेरे साईं के हाथों में जादू का पानी, दीपावली मनाई सुनाई दीपावली, मेरे साईं की अमृतवाणी, मैं तो हुई रे साईं दीवानी, द्वारका माई ये भेद पुरानी, दीपावली मनाई सुहाई दीपावली. आज आपण करतो झटपट असे अनारसे अनारसे. तांदूळाच्या पिठाचे. अर्ध्या. शेवटचं गोळो होला. आता ते- अर्ध्या तासात, बरोबर अर्ध्या तासात होणार आहे. हा म्हणजे आता आम्ही तुमच्याशी बोलता बोलता करतो म्हणून जरा वेळ जास्त लागतो. हा पण तर काय तो तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे तसं मळून वगैरे पीठ घेतलास, थापून पण घेतलास, खसखशीवरच थापा, नाहीतर थापून असेच ठेवलास तर ते उकलाचे नाही. खसखशीवर थापल्यावर ते बिंदास उकलू शकतात. तसे थापून ठेवा आणि मग तळा एक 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 करून. दोन दोन करून पण तळू शकतास, असा काय नाही हा. असा पसरट भांडाच हा घ्या. पसरट भांडा घ्या आणि तुमका तुपात तळूचे किंवा तेलात तळूचे, फक्त बिना वासाचे घेऊ नको. आणि तांदूळ तळताना सुवासिक पीठ घेतलास मंद तरी चालेल. आचेवर तळा हा. आणि खसखशीची बाजू वर ठेवा आणि असं झाऱ्याने त्याच्या दुसऱ्या बाजू म्हणजे अलटून पलटून शेकायचं असतं ना, तर आपण पलटणार नाही आहोत म्हणून न पलटण्यासाठी त्याच्या वर असं पूर्ण तेल सोडत राहा. संपवलंय म्हणजे जेवढी घेतलेली त्या शेवटच्या गोळ्यात सगळी ती लावून लावून घेतलंय. तूप पण जास्त लागला नाही बघा, चमचोभर घेतलंय, बाकीचं तूप मी ठेवून देते, फक्त बोटातच त्याचा लावचा लागला. आता अशा प्रकारे आपली ही रेसिपी झाली. सकाळची लाईव्हची नानकटाई दाखवा त्यांना. हो, ही नानकट आहोत. ही बघा, ही बघा. एक जर असं हे झालं पण काय हरकत नाही. हा तो का, कारण तो गरम असता, तो नाजूक हा. असता, तो तुटता तसो, म्हणून हलक्या हाताने तेल उडवा आणि अलगद असं पावित्र्य घ्यावा. नाही जमत असतं तर दुसरं घ्यावा, पण त्याच्यावर तेल उडून त्याका झाडी पुटाचं शिजवा. पण तो नाजूक असता म्हणून हलक्या. माझं जरा बोलता बोलता हा. कमेंट वाचता जरा मिस्टेक झाली, तर काही नाही. लाईव्ह मध्ये तुमका आपण सांगतो की बाबा तुम्ही ही मिस्टेक करू नका, म्हणजे तुमच्या हातून जर झाली तर घाबरू नका की असा होता. एखाद दुसरा हरकत नाही, म्हणतात ना चुली माफ. सरिता लिहिते, ताई मालवणी पद्धतीचे चण्याच्या पिठाचे लाडू व करंजी सुद्धा करता का? हो करतो. त्याची रेसिपी युट्यूबवर अपलोड केलेली आहे आणि त्याला पर्याय म्हणून आम्ही डाळव्याची केलेली हा, आहे. ते तू ज्यांना जमत ती रेसिपी पण युट्यूबवर आहे आणि अख्ख्या चणे भाजून केलेली सुद्धा आहे. त्याचे लाडू सुद्धा आहे. तुम्ही उकड्या तांदळाच्या पिठाचे लाडू कराल ते सुद्धा आहे. सर्च मारा आणि परत किचन सबस्क्राईब करा, शेअर करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल तुम्हाला नोटिफिकेशन गावताला, म्हणजे आमचे व्हिडिओ आणि आमचे लाईव्हचे नोटिफिकेशन तुम्हाला गावताला. शॉर्ट व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघू शकता. त्यांना तेल उडवत होता, मी आपली गॅस बंद केलंय आणि मग तुमच्याशी बोलून घेते, कारण ह्यो शेवटचा. आणि काय म्हणत होती, एवढं सगळं घेत्या आपण जी पेस्ट बनवतो ना त्याची सुद्धा रेसिपी आपण दाखवलेली आहे परत किचनवर. तुम्हाला मालवणी पदार्थ जे वय ते असत सगळा असा जा तुमका वय. आता आणखीन काय काय कोणते पदार्थ वय तर आता लाईव्ह मध्ये खाली कमेंट मध्ये सांगा. आता हे कढई जरा इकडे म्हणजे ते आधी हात लावू नको. पण हे बघा मस्त आपले खुसखुशीत जाळीदार. आता ह्यो थंड झालेलो होतो म्हणून मी ह्यो खोलून दाखवले, अशी जाळी सुटलेली आहे. हे आता थंड होऊ दे. थंड होऊसाठी काय करूचं लागतं, पसरून ठेवते. निर्मला कांबळे लिहिते, सुंदर झाले अनारसे. थँक्यू सो मच. आजची आपली रेसिपी होती झटपट असे होणारे अनारसे. मलाच भीती वाटते की हात असा पडायचा, कारण याच्या कढईचा दांडा खूप मोठा आहे म्हणून मी उचलून तसं ठेवलं. संगीता लिहिते, अगं मी स्नेहा तुला सांगितले ना. ओके, ते मी सुरुवातीपासून मी बोलते आहे
तरी पण माका तुम्ही इग्नोर करता. हो नाही हो इग्नोर करत काय आहे. काय सांगितलं साईबाबाचं गाणं आम्ही बोलून दाखवलं. ते कमेंट ह्याच्यामध्ये राहिली वाचायची. अच्छा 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 हं. अच्छा ताई बोललंय आता मी. हां, त्यांनी लिहिलं मग खूप छान. चला सुलोचना लिहिते आहे, हाय. मीरा लिहिते हाय. संगीता मोडणकर लिहिते खूप छान. सुप्रीता लिहिते तयार झाले अनारसे दाखवा. हो, दाखवतो. हो हो. विजयश्री पवार लिहिते तुम्ही कुठल्या गावचे? आम्ही कणकवलीचे मालवणमधले. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले कणकवली, श्रावणगाव, पूर्ण पत्तो. खालची परबवाडी. आम्ही परब. तुम्ही कुठल्या परबचं सांगितलं? स्नेहल लिहिते दोघीचा आवाज छान आहे. थँक सो मच. कोणीतरी माझ्या आवाजाला कमेंट दिली की माझा आवाज छान आहे त्याच्याबद्दल. जयश्री लिहिते आम्ही पण परब. हो, आपण सगळे. सुहासिनी लिहिते तळताना दिसत नाही. हो, जरा स्टँडीला कॅमेरा लावलाय पण त्याच्यामुळे. 2-3 अनारसे आम्ही लाईव्हला दाखवले आहेत तुम्हाला. जवळ घेऊन तिने दाखवले होते. हे बघा. बाकीचे आम्ही असेच ठेवलेले आहेत. पण जे जास्त जास्त लालच झालेले आहेत. पण हे खुसखुशीत होतात हां. खुसखुशीत अनारसे. विशाखा लिहिते खसखस लावायला पाहिजे होतं. हो, आम्ही खसखशीवरच थापून लावल्यात. हे बघा तुम्ही दाखवा खसखस लावलेलं. हो, ही बघा ताईंनो खसखस माझ्या हातीत पण हां आणि हो बघा. पूर्ण खसखस लागलेली हां. जवळून बघा. मी जवळ घेते. हे बघा. हो, बघा घाम पाव किलोचं घाम सुटलं पाव किलोच्या अनारसाची रेसिपी. मला जास्त घाम मग येतो म्हणून पारंपरिक केल्या नसते तर किती घामिलो असतो. पाव लिटर. नाही, नाही. होता कसा माहितीये रेसिपीमध्ये माझा मेकअप पूर्ण घामात उतरता वहिनी घाम येणार नाही. मी आता काय पंख लावून दिलोय. वेणी मारून दिलंय ते. त्यांना घाम जास्त येत नाही. आमचं पूर्ण चपचपीत आंघोळ केलंय मी आता अनारसाची रेसिपी परत एकदा सांगा. तर आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तरी पण शॉर्टकटमध्ये सांगायचं तर एक मोठी वाटी, जेवढी वाटी, मोठी वाटी म्हणण्यापेक्षा तुम्ही जेवढी वाटी कोणतीही तुम्ही वाटी घ्या, त्या हां, वाटी पीठ घ्या, त्या वाटीचं अर्धा अर्धं गूळ गूळ घ्या. घ्या आणि एक केळं घ्या. त्यातलं पण अर्धं केळं घ्या. मिक्सरला फिरवा आणि पीठ मळा. थोडं-थोडं दूध किंवा दही घाला आवडीनुसार. 2 चमचेच घट्ट. लागणार, जास्त नाही. पीठ एकदम घट्ट मळा. कढई आणि तेल तापेपर्यंतच पीठ ठेवा. नंतर गोळे करा आणि मग ते खसखसीवर खसखसीवर थापा. थापा आणि आपले हे मंद झटपट आचेवर अनारसे. खसखशीची बाजू वर ठेवा आणि त्याच्या वरच्या बाजूवर तेल सोडत राहा आणि जोपर्यंत असं बिस्किटाचा कलर येणार नाही ना तोपर्यंत तळा आणि मग ते काढा आणि थंड झाल्यावर खाऊ बसा. नाहीतर लगेच खाऊ बसशात. कारण नाही, रवणार आता आहे ते ना. नरम होत, नाजूक हां. होत. जसे त्याला वेळ देशाल, थंड होऊ तेचो तसं तो अनारसा खुसखुशीत होतलो जाळीदार. सविता सुर्वे लिहिते ताई मालवणी मसाल्याची रेसिपी आहे चॅनलवर. नाही आहे. मालवणी मसाला आम्ही बनवून विकतो. त्यामुळे ती रेसिपी अपलोड केली नाही. असं तुम्हाला स्पष्टच सांगते. श्रीजा लिहिते ताई तुमची मालवणी भाषा खूप छान आहे. धन्यवाद ताईंनो. महेश लिहितोय पीठ घरीच बनवायचं का? हो, तुम्ही घरचं तांदूळ जे दळून आणता ना, त्याचं पीठ तुम्ही बनवा. हवं असल्यास रात्रभर म्हणजे तांदूळ धुवा आणि नितळत ठेवा आणि तुमचा रात्रभर खाण्यातला जर हां. नुसता भाकरीचा पीठ असा तांदूळाचा ता वापरलास तरी चालात. नसाल तर दुकानातून आणा. पाव किलोचे अनारसे एवढे होतले बघा. अरुंधती लिहिते बघा केवढे झाले. अर्धा हां. किलोच्या आसपास नक्कीच झाले आणि पोट भरून खाण्यासारखे झाले. 4 माणसं आरामात खाऊ शकता. हं. विशाखा सावंत लिहिते माझं पण गाव कणकवली. हो, आपण गाववाले. हं. आपण सगळेच गाववाले. हो. महेश लिहिते मस्त. थँक विशाखा. झालं. खूप छान झाले. थँक संगीता लिहिते सरोज मस्त कॉमेडी आहे. हो. थँक कोणीतरी मला ॲप्रिशिएट केल्याबद्दल. सरिता लिहिते खूप छान झाले अनारसे. थँक अरुंधती लिहिते झटपट आहेत का? हो. धन्यवाद. झटपट. झटपट अनारसे. तुम्ही जर ही तांदूळाच्या पिठाचे. तुम्ही जर ही रेसिपी मिस केली असत ना, तर आता ह्यो व्हिडिओ ना सेव्ह सेव्ह होतलो. होतलो. तर तुम्ही कुठे बघू शकता हो वहिनी? आपल्या परब किचनवर. लाईव्ह Live सेक्शनमध्ये तुम्ही sectionमध्ये बघू जाऊन. शकता. महेश लिहिते सोपी आहे तुमची रेसिपी. हो, खरंच सोपी खूपच आहे. सोपे आहे. हां. विजयश्री लिहिते आम्ही पण कणकवलीचे परब. विके मला माहिती आहे. वाव! अनारसे खूप खूप छान झाले. थँक ज्योती पाटील लिहिते धन्यवाद, कुठे धन्यवाद. राहता तुम्ही? मनापासून धन्यवाद. आम्ही विरारला राहतो. रजनीकांत दलाल लिहिते हाय. कृष्णकांत लिहिते हाय. हर्षदा लिहिते इंद्रायणी तांदूळ. हो, इंद्रायणी तांदूळ चालेल. काही हरकत नाही. तो तर सुवासिक आणि खूप छान असतो. त्याला चिकटपणा पण असतो. जसं आपल्या आंबेमोहोरला असतो. त्याच्यामुळे इंद्रायणी तांदूळ सुद्धा चालेल. आता कुणाची कमेंट वाचायची राहिली असतील किंवा बाकी असतील, तर त्यांनी पटापट 2 मिनिटांमध्ये कमेंट करा. नाहीतर आम्ही आता लाईव्ह आपला एंड करतो. कारण बऱ्यापैकी आपली रेसिपी संपलेली आहे. ही सकाळची जी नानकटाई होती ओव्हनची, बिना ओव्हनची बिना ओव्हनची चपातीच्या चपातीच्या तव्यावर तव्यावर आणि घरात झटपट असे तांदूळाच्या पिठाचे अनारसे फक्त अर्ध्या तासात. अरे किती शुभांगी किती लिहिते साहित्य? फक्त 3.
शुभांगी इथे मी 3 कमेंट केल्या. अहो, वर खाली झाल्या असतील. पाहिजे तर सॉरी परत ताई, एकदा पण करा. आता परत एकदा करा. मेघा माने लिहिते, "छान दिसताय साडीवाल्या ताई." ओके. ते छान केले कमेंट. मला आवडली हां, साडीवाल्या ताई. साडीवाल्या ताई. आता आणखीन पुसते घाम. साडीवाल्या धन्यवाद, धन्यवाद. नाही. साडीवाल्या ताई नाही, मी हं. स्नेहा आणि ह्या हां, सरोज. सरोज. हां, पण छान आहे हां. साडीवर. मला ती मी तुमच्यावर नाही हसली. मला ते एकदम तो शब्द असा साडीवाल्या ताई म्हणाल्याबरोबर कधी-कधी आपण कुणाला ओळखत नाही माहितीये, भाजी मार्केटमध्ये असतो आणि बोलतो, "ओ हां, साडीवाला घातलेल्या ताई." बाकी सगळ्या हां. बायका ड्रेसमध्ये वगैरे असतील तसं वाटलं म्हणून. मेघा लिहिते त्यांनी लिहिलं. पूजा लिहिते, "मला पण खूप आवडतात." सोनम लिहिते, "कसं केलंय रेसिपी सांगा." आता ती आम्ही एंड करतो त्याच्यामुळे हा लाईव्ह आता सेव्ह सेक्शनमध्ये होईल. आता निरोप घेतो आता. हां, पूजाताई आय होप तुम्हाला राग नाही आला असेल, पण तुमची कहाणी हां, खरंच खूप छान होती. माझं नाव सरोज आहे. वहिनीचं नाव स्नेहा स्नेहा. आहे. जसं पुढच्या वेळेला म्हणजे तुम्ही स्टार्टिंग पासून नाव जाल सांगू आता शकता. आम्ही हां. एक आता नवीन पद्धतीची ओपनिंग करतोय. ती तुम्ही बघा. मजेशीर आवडली तर स्टार्टिंगला तुम्ही डबल टॅप करून लाईक करा. आता आम्ही रेसिपी इथे थांबवतो. हं. आल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद आणि तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता ही धन्यवाद. शेवटची कमेंट वाचते. संगीता हां. लिहिते, "सरोज खूप खळखळून हसते. मला पण खूप हसायला." खरंच म्हणजे मला पण आवडतं. तुमचं गाव कोणतं? आमचं गाव कणकवली. चला श्रावणगाव. ताई तुमच्या दोघींचा पण आवाज खूप छान आहे. श्री व्लॉग्स. ओके, थँक सो मच. धन्यवाद. ज्योती पाटील लिहिते, "तुमच्या दोघा जावांची बॉन्डिंग छान आहे." हां, हे धन्यवाद. आम्हाला भरपूर जणांनी म्हटलंय, की बॉन्डिंग छान आहे. माहिती नाही ऑन स्क्रीन तुम्हाला वाटत असेल म्हणून त्याच्याबद्दल आभार. हां. म्हणजे अशीच राहू राहू देत. तुम्हाला जर आवडलं असेल ही रेसिपी तर डबल टॅप करा आणि आता उद्याच्या लाईव्हसाठीची तयारी आम्ही करतो. म्हणजे तुमच्यासमोर त्यासाठी परत जोडून येण्याची. राहावा. हं. जोडून राहावा. लाईव्ह येणारच आम्ही. सांगितलंय सरोजनी दिवाळीपर्यंत आदल्या दिवशीपर्यंत आम्ही लाईव्ह येणार रविवारपर्यंत. रविवारी आमचा शेवटचा लाईव्ह. पूजा लिहिते, "मी या दिवाळीला नक्की करणार." हो, नक्की करून करून बघा. बघा ताईनो, करून आणि बघा. मला वाटतं पूजाचं लग्न नाही झालंय कारण तिने लिहिलं, "मला पण तुमच्यासारखी जाऊ पाहिजे." असं लिहिलं म्हणून मला वाटतं तुमचं लग्न नाही झालं असेल. त्याच्यामुळे तुम्ही लिहिलं असेल. पण काही नाही मिळेल नक्की. हो, जाऊबाई हां. जोरात. जावा, जावा. ते म्हणतात ना, मला ते जावा, जावा कोणी म्हटलं ना, की तो शब्द आठवतो. "ओ जावा हो तुम्ही, जावा ना, जावा, जावा." असं आहे ते. तर चला हर्षदा लिहिते, "उद्या काय आहे?" ते तुम्हाला आता आम्ही पोस्टवर करू. कम्युनिटी पोस्ट असते ना YouTubeवर, तसं मी तुम्हाला सांगितलं Instaवर सुद्धा तुम्ही आम्हाला परब किचनमध्ये अ, हे करू शकता, फॉलो करू शकता. त्याच्यावर सुद्धा आम्ही टाकतो. Facebookवर सुद्धा तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. आणि सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला कळेल आणि Instaच्या पोस्टवर सुद्धा आणि ह्याच्यावर सुद्धा आम्ही YouTubeच्या पोस्टवर सुद्धा कम्युनिटी पोस्टवर नक्की टाकू, की उद्या कोणती रेसिपी आणि किती वाजता लाईव्ह येणार आहात तो. तर आजच्या ह्या 2 रेसिपी आपल्या होत्या नानकटाई आणि झटपट. ही पण झटपट घरच्या घरी आणि ही पण झटपट घरच्या घरी. अर्ध्या तासामध्ये तुमच्या 2 म्हणजे एका तासामध्ये तुमच्या 2 रेसिपी तयार झालेल्या आहेत. फक्त आम्हाला जरा जास्त वेळ लागतो कारण आम्ही जास्त बडबड करतो. तुमच्या लाईव्हमध्ये आपल्याला कमेंट हां. वाचायच्या असतात. शिवाय एक-एक असं सविस्तर सांगायचं असतं. परत-परत प्रमाण सांगायचं असतं. जाता-जाता सांगते, 1 हं. वाटी तांदूळ, अर्धा वाटी गूळ, 1 केळं मिक्सरला बस. फिरवून घ्या आणि पीठ मळून घ्या. घट्ट पीठ मळून घ्या. त्याच्यानंतर थोडंसं दूध घालून मळलात तरी चालेल. गोळे करा. खसखसवर थापा आणि खसखसची बाजू वर करा आणि त्याच्यावर तेल सोडा. एकाच साइडनी अनासा तळा. आपले हे पटकन असे खुसखुशीत अनारसे तयार होतात. आम्ही विरारला राहायला आहोत. चला, अशा प्रकारे आता तुमचे काही रेसिपीविषयी प्रश्न असतील, तर तुम्ही ह्या उद्या रेसिपी ज्या लाईव्ह सेक्शनमध्ये क्लोज होईल ना, तेव्हा त्याच्या खाली जाऊन कमेंट करून ठेवा. म्हणजे उद्याच्या लाईव्हला आम्ही ते प्रश्न घेऊ नक्की देऊ. आणि त्या प्रश्नांची उत्तरं देऊ आणि उद्याच्या लाईव्हला तुमच्या नावासकट त्या प्रश्न विचारू आणि त्याचा म्हणजे तुमचे प्रश्न घेऊ आणि उत्तरं देऊ. जर कुणाचे अजूनही प्रश्न राहिले असतील तर. म्हणजे कुणाला असं वाटायला नको, की धन्यवाद, लाईव्ह एंड झाला. धन्यवाद. आता पण हां. कोणीतरी डबल टॅप करून लाईक हां, केलं. खूप छान आहात तुम्ही तुम्ही. थँक यू सो धन्यवाद, मच. धन्यवाद. हर्षदा लिहिते सोनपापडी. सोनपापडी बघूया. तसं एकाने ना खाजाची रेसिपी दाखवा असं लिहिलंय, मालवणी खाजा. तर आमचा तिथे पण झटपट रेसिपी आहे. तर आमचा प्रयत्न राहील ती एका आहे, लाईव्हला आहे. दाखवायची. YouTubeवर आहे. आम्ही हां. अंगणेवाडीच्या जत्रेच्या वेळेला केलेली आहे. खूप जुनी रेसिपी आहे. मी हं. असा होते असा. जाऊन बघा ताई. आणि मी असा होते. जे फॉलो करतात नाही ना तेव्हा त्या जुने. कामाक होता. त्या कामाक होता. हां, त्याला ते केलं नाही, त्याच्या गोवान केलं ना शूट. हां. त्या कामाक होता आणि मी घरात होते. तेव्हा ती केलेली आहे. मालवणी खाज्याची रेसिपी हवी असा तर
दिवाळीच्या नंतर आम्ही नक्की करू, तेव्हा आपली जत्रा येते वराडी तेव्हा देवीची. तेव्हा चला, तेव्हा वराडी आईला नमस्कार. आणि हम्म. लाईव्ह आवडला तर Like परत सेव्ह होईल, तेव्हा नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि करा. तुमचे प्रश्न तिकडे त्या सेव्ह झालेल्या लाईव्हच्या कमेंटच्या खाली द्या. आम्हालाही जड होतंय तुम्हाला असं सोडून जायला, पण पण चला वेळेचा बंधन.